काँग्रेसचे नेते राहुल गांधी आज कोल्हापूरमध्ये आलेले आहेत आणि कोल्हापूर विमानतळावर सतेज पाटील यांनी त्यांचं स्वागत केलं. या दौऱ्यामध्ये कोल्हापूर शहरातल्या कसबा बावडा परिसरात उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण राहुल गांधी यांच्या हस्ते होणार आहे. आणि आपण ही दृश्य पाहतोय कोल्हापूरमधून. राहुल गांधी यांच्या निषेधात खरं तर आंदोलन करण्यात येते त्याची दृश्य आपण पाहतोय. कोल्हापूर विमानतळावर ते दाखल झाले, त्यांचं स्वागत करण्यात आलं. मात्र कोल्हापूरमध्ये त्यांच्या निषेधार्थ काही फलक झळकत आहेत अशी दृश्य आपल्याला पाहायला मिळतात. भाजपनं हे आंदोलन सध्या कोल्हापूरमध्ये सुरू केलं आहे आणि काळे झेंडे दाखवले जात आहेत. हातामध्ये संविधान आणि आरक्षण या संदर्भात काही संदेश लिहिलेले बोर्ड्स या आंदोलनकर्त्यांच्या हातात दिसत आहेत. राहुल गांधी ज्या मार्गावरून जाणार आहेत त्या ठिकाणी भाजपनं हे आंदोलन केलं आहे. तर कोल्हापूरमधल्या या घडामोडींकडे लक्ष आहे. राहुल गांधी आज कोल्हापूरमध्ये आहेत आणि त्यांच्या या दौऱ्याकडे संपूर्ण राजकीय वर्तुळाचं लक्ष आहे. येणाऱ्या महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकांच्या आधी राहुल गांधी यांचा दौरा महत्वाचा मानला जातोय. काही वेळापूर्वी विमानतळावर, कोल्हापूर विमानतळावर त्यांचं आगमन झालं. सतेज पाटील यांनी त्यांचं स्वागत केलं. या दौऱ्यामध्ये कसबा बावडा परिसरात उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं त्यांच्या हस्ते अनावरण होणार आहे. तसंच छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या समाधीस्थळाला देखील ते भेट देणार आहेत आणि त्यानंतर ते हॉटेल सयाजी इथं आयोजित करण्यात आलेल्या संविधान सन्मान संमेलनाला उपस्थित लावणार आहेत. तेव्हा संविधान सन्मान संमेलन दुपारी 4 चालणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राहुल गांधी यांचा हा पश्चिम महाराष्ट्रातला दुसरा दौरा आहे आणि तो महत्वाचा मानला जातोय. काँग्रेसचे सर्वच नेते आज कोल्हापूरमध्ये एकवटलेत. राहुल गांधी यांच्या या दौऱ्यामध्ये काय नेमक्या घडामोडी आज दिवसभरामध्ये घडतात हे बघणं महत्वाचं ठरणार आहे. तर काळे झेंडे दाखवण्याचा हा प्रयत्न आहे भाजपचा. आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक सध्या आपल्या बरोबर आहेत. प्रताप, भाजपकडून आंदोलन केलं जातंय, काळे झेंडे राहुल गांधी यांना दाखवले जातात, नेमकी कुठेही सगळी घटना घडतीये काय या संदर्भातले तपशील आहेत? प्रताप, ते राहुल गांधी यांच्या निषेधार्थ या ठिकाणी घोषणा सुरू आहेत. काँग्रेस नेते आक्रमक झालेले दिसत आहेत, भाजपचे नेते आक्रमक झालेले प्रयत्न आहे आहे. आम्ही फक्त काळे झेंडे दाखवून, त्यांनी जी आपल्या भारत देशाची बदनामी केली त्याच्या विरोधात आम्ही काळे झेंडे दाखवून निषेध व्यक्त करत होतो. पण हे पोलीस प्रशासन बाहेर जाऊ देत नाही आहेत, हे आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. आम्हाला बाहेर कोल्हापुरातून आपण या संदर्भात आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांच्याकडून वेळोवेळी माहिती जाणून घेणार आहोत. मात्र भाजपच्या कार्यकर्त्यांनी आक्रमक आंदोलन केलेलं दिसतंय. काळे झेंडे राहुल गांधी यांच्या निषेधार्थ दाखवले जात आहेत आणि भाजपचं हे आंदोलन आहे. राहुल गांधी यांचं कोल्हापूरमध्ये आगमन झालंय. काही वेळामध्ये त्यांच्या दौऱ्यातल्या कार्यक्रमांना सुरुवात होतीय. सतेज पाटील यांनी त्यांचं स्वागत केलेलं आहे. तर काँग्रेसचे सर्वच नेते आज कोल्हापूरमध्ये आहेत. कोल्हापूरमध्ये आल्यानंतर सतेज पाटील यांनी त्यांचं स्वागत केल्याची हे फोटो आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यांच्याबरोबर खासदार शाहू महाराज देखील आहेत. तर इकडे राहुल गांधींच्या विरोधात भाजपनं आंदोलन केलंय, जोरजोरात घोषणा दिल्या जात आहेत आणि संविधानाचे बोर्ड हातात घेतलेले आहेत. राहुल गांधी यांच्या दौऱ्याचा निषेध केला जातोय. राहुल गांधी यांनी परदेशात जाऊन जी विधानं केली त्या संदर्भात हा निषेध केला जातोय. राहुल गांधी यांचा खरं तर हा कालच कोल्हापूरचा दौरा होता, मात्र तो नियोजित दौरा रद्द करून आज आता हा दौरा सुरू झालेला आहे. त्यामुळे आज महत्वाचे दोन दिग्गज नेते महाराष्ट्रामध्ये आहेत. एकतर पंतप्रधानांचा पोहरादेवी दौरा आहे, वाशिम दौरा, त्यानंतर ठाणे आणि मुंबई, तर इकडे राहुल गांधींचा कोल्हापूर दौरा आहे. त्यामुळे देशातले सर्वात दोन महत्वाचे मोठे दिग्गज नेते आज महाराष्ट्रात आहेत. येणाऱ्या विधानसभा निवडणुकांचे हे पडघम आहेत. राहुल गांधी यांच्या विरोधात भाजपचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत, घोषणाबाजी करत असताना विविध प्रतिक्रिया देताना दिसतात. काळे झेंडे दाखवून राहुल गांधी यांच्या या कोल्हापूर दौऱ्याचा निषेध करताना दिसतात. राहुल गांधी यांच्या या दौऱ्याकडे विशेष लक्ष असणार आहे कारण आज संविधान परिषद आहे. या परिषदेमध्ये राहुल गांधी नेमकी काय भूमिका मांडतात याकडे लक्ष असेल. Thank you.